मिठमुंबरीचा समुद्र किनारा आणि मिठमुंबरीचा ब्रिज. समोर गेला की खवळे महागणपती आणि इथून लेफ्ट घेऊन या ब्रिजवर जायचं आपल्याला. सरळ जातो रस्ता तो जामसंडे आणि आपल्याला घ्यायचं युटर्न म्हणजे इकडे वरती. आणि हा आहे मिठमुंबरीचा ब्रिज. कसा पण आहे मस्त ती बोट दिसते बघ. आणि ते विठ्ठल रुक्मिणी मंदिर. चला पुढे जाऊया. नवीन आहे बाजूला ब्रिज. समुद्र किनारा निशान पवारचे दिसतात. जरा ओके ओके समुद्र किनारा. हो हो काय लाटा पण काय उत्सवाच आहे. अरे बापरे हा या रस्ता बघ. ह्यांना काय असाच रस्ता आवडतो मुद्दाम आणला नाही वाटतं इकडनं. रस्ता बघ झाडं मस्त दिसतात रे. रस्ता खूप बेकार आहे पण झाडांमध्ये झाडांकडे पाहिलं मस्त छान असं वाटतं ना एकदम भारी. रस्ता चांगला असतो तर मस्त मजा आली असते. अरे बाप गाडी आहेत पाठी नाही. अरे रे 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 चिकन मधोमध लावतोय फोटो काढायला. चल बस. आपण तू समोर रस्ता तुम्ही पाहू शकता उसळलेल्या लाटांसोबत. तिथून आपल्याला जायचं आहे या लाटांच्या बरोबरीने. अप्रतिम निसर्ग सौंदर्य. विंडला जास्त असेल तर मी काही बोललं नाही. तुम्ही फक्त निसर्गाचा आस्वाद घ्या.
गाडी. इथे इथे पण आहे झाडाची आणि मध्ये हे काही शब्दच नाही का बोलायला, शब्दच नाही काय बोलायला. बघा ना कसं दिसतंय. आणि कुणकेश्वर. इथे कधी मस्त वाटतंय सफेद सफेद पेसा. आणि हा तीव्र उतार. कुठे जायचं? वरती नेऊ ना. हे कुणकेश्वर सध्या बहुतेक कोरोनाच्या पार्श्वभूमीवर बंद आहे असं वाटतं. वा, पाहू शकता तुम्ही फेसाळणारा समुद्र, लाटा. किती मोठ्या लाटा आहेत बघ ना.
चल तू चल सावकाश चल. आणि सावकाश घे, सावकाश घे. मला थांब. डायरेक्ट